जाऊ शकता तुम्ही या धबधब्यात काय म्हणतात? वजर धबधबा. वजर धबधबा ह्या म्हणजे एका आम्ही म्हणतो मालवणी जुगाड वापरली जाते. बरोबर ना? व्लॉग खूपच इंटरेस्टिंग असा. सो आमका डोंगरावर जाऊचा वाटतं याच्या पुढे. सो मित्रांनो परत एकदा माझ्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत असा. आणि मित्रांनो आम्ही आता वेंगुर्ल्यावरून सरळ सुटलेलो असो माणगाव या वॉटरफॉल वरती जायला. तर मटमार्गे रोडने तुमका जाऊचा असा. आणि मित्रांनो बरोबर इकडनं वेंगुर्ल्यातनं माणगाव म्हणजे 20 ते 25 किलोमीटर तुम्ही पकडून चला. जेमतेम 30 ते 45 मिनिटं तुमका लागतील इकडनं जाऊ. आम्ही आता 4 व्हीलरनं चाललो. आमचा पहिला तो एक्सपिरियन्स असा. तर मित्रांनो आज आम्ही सगळेजण नाही असो आमचं जेमतेमच ग्रुप असा. तर माझ्यासोबत असा तो म्हणजे एलिस्टर, आसिफ, रॅक्स आणि निखिल. आणि माझे मेन इन्स्पिरेशन म्हणजे कोंकणी रान माणूस. त्यांकाच मी फॉलो करतोय. त्यांचे व्हिडिओ मी बघून जरा शिकतोय. पण त्यांच्यासारखं आमका बोलायला जमणार नाहीत म्हणून मी जी मालवणी लँग्वेज आहे त्याच्यातच मी व्हिडिओ हे चालू ठेवतलोय. माका जसं जमता बोलाक तसं मी बोलतोय. सो मित्रांनी तुम्ही माका लाईक केलात म्हणून मी अजूनपर्यंत चालू ठेवलोय. आणि आता जरा लॉकडाऊन असा सो काम पण काय ना असा काम चालू झाला त्यानंतर बघूया वेळ काढून व्हिडिओ मी करतलोय. सो तुमचं असंच माका सपोर्ट द्या. सो मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो आम्ही आता कांबळेवीरला पोहोचलेलो आहोत आणि आमचे ॲलन म्हणून आता मित्र येणार त्याची आता वाट पाहतोय. हा बघा. सो मित्रांनो आता कांबळेवीरला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडनं आता बरोबर माणगावचा वॉटरफॉल बरोबर 20 ते 25 मिनिटावरती आहे. आता चांगलं आहे पण हा निसर्ग. आता लोकांची आता शेती वगैरे आता चालू आहे. लोक भात बीत कापताना दिसत आहेत जिथे तिथे. किसी की चाहत से किसी की हालत से मेरे दिल को सताती है बहुत ज्यादा तड़पाती है. मेरे दिल को सताती है बहुत ज्यादा तड़पाती है. नक्की ऐकता गाणं ऐकताय आम्ही ऐकतो सो मित्रांनो अखेरीच्या रोडने तुम्ही आता सरळ आलात की तुम्हाला सावंतवाडी जायला एक रस्ता आहे आणि एक लेफ्ट हँड साईडला माणगावला जायला रोड आहे. त्या रोडने तुम्हाला सरळ जायचं आहे. आणि ह्या रोडला रांगणागड पण ह्या रोडला तुम्हाला भेटेल. आणि माणगावच्या ह्या रस्त्याला तुम्हाला आता क्वचित 15 ते 20 मिनिटावरतीच वॉटरफॉल आहे. तो वॉटरफॉल आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. सो गाईज कीप वॉचिंग. मित्रांनो रामेश्वर मंदिर सवत फातर गोवा ग्रामपंचायत आकेरी. तुम्हाला आता ह्या साईडला आम्हाला जायचं आहे बरोबर या रामेश्वर मंदिराकडे. सो ह्या साईडला कुठेतरी वॉटरफॉल आहे. मला पण एवढं माहीत नाही. मी पण फर्स्ट टाइम आलेलो आहे. मला मित्रांनी सांगितलं तेव्हा मी इथे आलो. सो मित्रांनो आता बघूया इथून आम्ही सरळ जाणार. कुठे आहे तो मी तुम्हाला दाखवतो लोकेशन. बघ खया तिकड है ना सरळ जाऊ खया. तरी किती लांब आता जाऊ परवानगी असा काय कसा काय गाडी खय लागू जाऊ शकतो ना. ओके याचं नाव काय? टॉमी. हे टॉमी मेहनत काहीतरी अरे मित्रा धबधब्यावर जाऊचे रस्तो काय हा नाही आंघोळ करूची नाही फक्त व्हिडिओ साठी आलेलो. सो मित्रांनो आम्ही त्या लोकेशन वरती पोहोचलेलो आहोत आणि इथे आता रामेश्वरांचं मंदिर आहे. देवस्थान जागृत देवस्थान आहे. सो हा अखेरीतील सर्वात मोठा रथ आहे. मे बी हा रामेश्वर मंदिरचाच असेल असं मला वाटतंय. चला चला चला. देवस्थानाकडून आम्हाला आता सरळ ही एक पायवाट आहे. त्या पायवाटीने आम्हाला सरळ जायचं आहे. सो मित्रांनो तुम्ही आता पाहत राहा. स्टे ट्यून आणि कीप वॉचिंग. आम्ही आता सरळ चाललो आहोत आणि
इकडचे एक आता रहिवासी म्हणजे इकडे राहणारे एक माणूस आहेत. सो ते आम्हाला भेटलेले आहे. तुमचं नाव काय हो? विनायक गाडी. सो त्यांचं नाव विनायक गाडी आहे आणि ते आम्हाला आता जायची आता वाट दाखवत आहे. वॉटरफॉलला कुठे जायचं कसं जायचं ते. ही पायवाट आहे, मी तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. आणि जरा पावसाला पण जरा रिमझिम सुरुवात झालेली आहे. मस्त आहे इथे, तुम्ही पाहू शकता लोकांची शेती वगैरे आहे इथे या साईडला. आणि तुम्हाला चांगलं असं निसर्गरम्य असं एक तुम्हाला वातावरण इथे तुम्हाला पाहायला भेटेल. सो ह्या जर तुमका जर खडाप दिसता जरा पावसामुळे जरा कॅमेरा जरा काहीतरी ला. सो ह्या जर खडाप दिसता ह्याका सवत पातळ म्हणतात आणि ह्या एक जागृत देवस्थान असं मानलं जातं. म्हणजे हिंदूंचा एक जागृत देवस्थान आहे इथे. मित्रांनो आता जरा पाऊस सुरू झालेलो हा, तसंच आम्ही जरा ह्या ते खोपीत जरा थांबलेलो विश्रांती घेतो पावसामुळे. कारण जरा लांबची वाट असल्यामुळे आमका ह्या साईडने आमका जाऊचा. सो इकडे आता सगळेजण थांबलेलो असो. सो मित्रांनो जरा वेट करा. आणि ही जी बंदूक आहे ही वांजरांना मारण्यासाठी त्यासाठी वापरली जाते. कळलं बरोबर ना? गाव पद्धतीची तयार केलेली आहे. तर विनायक गाडी आम्हाला या धबधब्याबद्दल काहीतरी सांगतील. तुम्ही या धबधब्यात काय म्हणतात? वजर धबधबा. वजर धबधबा केव्हापासून म्हणजे किती वर्ष आली आहे का? 4 वर्ष 5 वर्ष आली. 5 वर्ष. ह्याच्या आधी इकडे पाणी असं हे नव्हतं. आम्ही व्हॉट्सअप टाकलो ना मग ते प्रसिद्ध झालं. काय टाकल्यात? व्हॉट्सअपवर आम्ही टाकलं ना सगळ्यांना. हा धबधबा आहे. हा म्हणजे प्रसिद्ध झालं. हा म्हणजे पहिल्यापासून तुम्ही लहान असल्यापासून तुमच्या आदले पूर्वजांपासून हा धबधबा असा आणि त्याचं नाव या वजर धबधबा ठेवलं. आणि हैताचा आता तुम्ही कडापचा सवत फात जागृत देवस्थान काय देवस्थान. हा हा. आणि तुमका आता हे रावण किती वर्ष म्हणजे लहानपण तुमचं हयत गेलं? मग 50 वर्ष आली. 50 वर्ष म्हणजे आमची बरी सगळं. हा हा. सो विनायक माळी आता आमच्या रेक्सा कॉल करून देतात. बघा आता कसे करतात ते. फक्त वाटतं ते अच्छा अच्छा काय येते बोल काढणार झाला इथं फालटा काय झाला माझं काम झालं होतं. 1 hour later. सो मित्रांनो हैसर आता पाऊस चालू आहे आणि पावसातच भिजत चाललो कारण वाजलेले असत 5:30. सो आमका अजून 30 मिनिटं आमका इकडनं शेतातनं चपला काढायचा. सो चपला आम्ही हयत काढतो आता. आणि सो व्लॉग खूपच इंटरेस्टिंग असा. सो आमका डोंगरावर जाऊचा वाटतं. माणूस रॅक्स कोपीत रॉकस तेका वाईट जरा गालगुंड्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून त्याने घातल्यान. विनायक माहीत दिला माझं नाव. हा गाडी. हा विनायक गाडी आमच्या सोबत चालले. एक आता व्हाळ पण दिसता. हो व्हाळात जाऊचा. व्हाळाच्या त्या साईडला जाऊचा. काय दड नाही. जरा सांभाळूनच चला रे मित्रांनो. पाय घटलाय. पाय घटलाय. हो तुम्ही आधी सावकाश चला. सो सर सगळा जरा बुळबुळीत असल्यामुळे पाय घटलाय. आणि दिस इज अँड ब्लॅक वॉटर. हा मस्त आपण असा मी कधी असं व्लॉग करूक नाही. असं खूप मोठं व्लॉग जातलो वाटतं. आता पुढे तुम्ही बघतात तसा ह्या आता जंगल हा. ह्या जंगलातनं आमका आता पुढे वाट काढीत चलाचा. सो विनायक गाडी ते आमका दाखवतात वाट कशी आधी इकडनं. बघूया किती लांब पर्यंत आता जंगलातनं जाऊचा जरा. शिकार काय मिळत. ओ जनावर वगैरे भेटत सर. हा वाघ बिग असता ह्या साईडला वरती वाघ बिग दिसतात म्हणता. दुकर म्हणजे खयचे सर आता वरते 2-3 खडपा दिसतात. बघूया वॉटरफॉल आमका भेटता की नाही. खूप लांब दिसता ही वाट. जंगलातनं बी जाऊचा म्हणजे जरा रिस्की आहे. चपलाय घालूक नाही. असो बाहेर जाऊची वाट म्हणजे तुमका 2-3 किलोमीटर बाहेर जाऊ आहे. तरी 30 मिनिटं लागतात म्हणतात धबधब्यावर पोचाक. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love
for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages. A vacant, modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, मित्रांनो जरा सांभाळून या आणि पाणी असल्यामुळे एकदम दगडांका एकदम शेवू लागलेलो हा. सो पाय टाकताना तुम्ही सांभाळून पाय टाका आणि जरा स्टडी व्हा एका जागेवर आणि पुढे चला. पाणी तुम्ही आता बघू शकता, इकडे जास्त पाणी हा, मागे कमी पाणी हा आणि पुढे जो प्रवाह असा तो जरा अजून जास्त. मित्रांनो इकडे येल्यात तर तुमचा एकदम शेवू लागलेला हा दगडांका आणि जरा सांभाळून चला आणि आपली काळजी घ्या. आम्ही आता धबधब्यावरती पोहोचलेलो असो शेवटी फायनली. तुम्ही बघू शकता आता 5 ते 10 मिनिटावरती धबधबो. तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या मित्रांची घ्या आणि इकडे या आणि एकदम जरा पावसामुळे एकदम शेवू लागा. गुंड्यांका पाय घट्ट लावा आणि पुढे चला. एकदम ही रिस्की वाट हा, तुमका जमता तर जेवचा आणि इकडे अल्कोहोल शीतपेय वगैरे पिऊ नका. देवाची वाट असल्यामुळे इकडे जागृत देवस्थान आहे, इकडे या देवस्थानात चलणार नाही. सो मित्रांनो आम्ही त्या फायनली धबधब्यावरती पोहोचलो असो. फायनली आम्ही शोधून काढलेला असा धबधबो चिरफाड करून इतक्या लांबचा रस्तो तय करून आम्ही फायनली इकडे पोहोचलो असो. सो मित्रांनो व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. जर तुम्ही येतात तर तुमचा संबंध ही वाट तुमका काढूची पडटली, खालची वाट. आणि आम्ही आता कसे तरी दिलो काकाची आता काही खाली जाऊ दे कित्याक एकदम स्लिपरी वाट हा. आणि इकडे येताना तुम्ही एकदम तुमच्या फॅमिली वगैरे कोणा काढू नका. मित्र मैत्रिणी येतात दारू पी नसताना या, कित्याक एकदम दगडांका शेवू भरलेलो असा. आणि ह्यो तुम्ही बघतात तो धबधबा असा आणि ह्यो आम्ही फायनली कॅच केलेलो असतो इतकं लांबचा प्रवास करून. लांब म्हणजे जास्त लांब नाही, ह्यो माणगावाकडे असा. रामेश्वर मंदिर इकडे जागृत देवस्थान आहे, त्याच्यावरती सुद्धा लावचा म्हटलं जंगलातला ह्योच तो धबधबा असा. इकडनं जो प्रवाह तुम्ही बघतात एकदम जोरात वाहता, एक नंबर हा मित्रांनो. आणि ह्यो व्हिडिओ तुमका जर आवडलेलो असात तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच मी नवीन ॲडव्हेंचर व्हिडिओ मी तुमका आडीच रावतलोय तुमच्यासाठी. मित्रांनो काय आहे, तुम्ही आमका फक्त सपोर्ट करा आणि असंच तुमचं सपोर्ट चालू ठेवा मित्रांनो. आणि माझं जर कोण नवीन व्हिडिओ बघता तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. कीप सपोर्टिंग गाईज. थँक्यू सो मच.
rocking, man! Woohoo! मित्रांनो फायनली आता व्हिडिओ संपलेला आहे आणि आम्ही आता चाललो आमच्या घराला. सो नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, कारण आम्ही एवढे आता कष्ट करून आता वरपर्यंत गेलो. खूप स्लिपरी आहे आणि तुम्ही आता नक्की मी तुम्हाला एक सांगू इच्छितो. सो मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, म्हणजे इथे तुम्ही येता तर तुमच्या रिक्सवरती या आणि एकदम स्लिपरी आहे. तिथे शेवळ वगैरे खूप आहेत दगडांवरती. तुम्ही येता जाता जाता 10-15 पावटी तरी पडलो, माझे मित्र आणि सगळेजण. आणि हा व्हिडिओ खूप सुंदर असा. पुढले ब्लॉग पण नवीन नवीन येतले. सो स्टे ट्यून गाइस. थँक यू फॉर वॉचिंग. लव यू.